नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला रसम वडा बनवून दाखवणार आहे। त्यासाठी आपण पहिलं रसम मसाला बनवून घेऊया। 1 चमचा तुरीची डाळ आणि 1 चमचा चण्याची डाळ, ह्याला थोडीशी पहिले आपण भाजून घेऊया। चण्याची डाळ आणि तुरीची डाळ बघा थोडीशी भाजून घेतलेली आहे। त्याच्यामध्ये 1 चमचा धने, 1 चमचा जिरे, 15 मिरी आहेत, 15 ते 16 कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत। आता हे सगळं आपल्याला एकदम बारीक गॅसवर एकसारखं हलवून भाजायचं आहे, कारण ह्याला करपून द्यायचं नाही बिलकुल। बघा असा कलर चेंज असतोवर बघा चांगलं मी भाजून घेतलेलं आहे। तडतड आवाज येतो, गॅस बंद करायचा। आणि त्याच्यामध्ये बघा ही मी मिरच्या टाकलेल्या आहेत, त्या 2 काश्मीरी मिरच्या आहेत त्या आणि 3 मिरच्या लवंगी आहेत। त्याच्यामध्ये थोडीशी बघा अर्ध्या चमच्याला पण कमी एवढीशी मेथीचे दाणे टाकायचे आणि आता हे चांगले भाजून घ्यायचे। थंड होस्तोवर आपण आता हे ह्याच्यातच ठेवूया। थंड झालेलं आहे, आता ह्याची मिक्सरला मी पावडर बनवून देते। पण बघा असा कलर आला पाहिजे, करपून देऊ नका बिलकुल। मसाला बारीक करून घेतलेला आहे, अशा पद्धतीत बारीक झालेला आहे। आणि चमच्याचं प्रमाण हे आहे बघा, जेवढं पण साहित्य घेतले ना मी ह्या चमच्याच्या मापानं 1-1 चमचा घेतलेला आहे। वड्यासाठी बघा उडदाची डाळ मी 2 वाट्या भिजत घातली होती रात्री। आता हे बघा अशी चांगली भिजलेली आहे। ह्याला 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ मी धुवून घेते। डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे। डाळ बघा ह्या 2 वाट्या मी घातली होती भरून। आता ही मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डाळ काढून घेते आणि थोडी थोडी करून मिक्सरला मी बारीक करून घेते। बारीक करून घेतले, अशा पद्धतीत बारीक करायचं एकदम। आता आपण रसम बनवून घेऊया। त्यासाठी बघा मी टोप गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया। 1 चमचा तेल टाकले, तेल चांगलं कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये छोटा 1 चमचा जिरं आणि छोटा 1 चमचा मोहरी टाकलेली आहे। त्याच्यामध्ये 2 चिमूट हिंग पावडर, गॅस एकदम बारीक करायचा, कढीपत्ता, थोडीशी हळद आणि 1 मोठ्या आकाराचा कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे। आता हे कांदा चांगला आपण भाजून घेऊया। कांदा बघा चांगला भाजून घेतलेला आहे। ह्याच्यामध्ये 2 लाल मिरच्या आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 हिरवी मिरची आणि अर्धा इंच आलं आहे बघा, असं कुटून घेतलेलं आहे। कुटल्यामुळे काय होतं, चव छान येते। मी ह्याच्या अगोदर रसम दाखवलेली आहे, त्याची पण व्हिडिओची लिंक ह्याच्या खाली देते। मसाला सकट बनवून दाखवलेली आहे। रसम कशी 2-2 प्रकारची असते, नुसती तंबाटीची पण बनवू शकतो आपण आणि डाळ मुगाच्या ह्याचं तुरीच्या डाळीचं पाणी टाकून पण आपण बनवू शकतो। अशा पद्धतीत बघा भाजून घ्यायचं। आता ह्याच्यामध्ये बारीक आकाराची 2 तंबाटी टाकायचे। जर तुम्हाला जास्त पाहिजे असेल ना, नुसतं तंबाट्याचं जर करायचं असेल ना, तर बारीक बारीक 4 टाकली तरी पण चालतात। आता हे मिनिटभर परतून घेऊया। टमाटर बघा एकदम सॉफ्ट झालेलं आहे। ही कसं आपण जर रसम जर पावसाळ्यामध्ये थंडीच्या दिवसात पितो ना, पण ही सगळं दाताखाली आलं ना ते एकदम छान अशी चव लागते। त्यामुळे हे असं बारीक कापून टाकायचं। ह्याच्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर, तिखटवाली पण आहे कलरवाली पण आहे। 1 चमचा छोटा सांबर मसाला, हे जी व्हिडिओ मी टाकलेली आहे। आता हे मिक्स करून घेऊया। आता ह्याच्यामध्ये बघा आपण आता रसम मसाला बनवलेला 1.5 चमचा टाकायचा आहे। आता हे सगळं हलवून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्याच्यात बघा तुरीची डाळ मी शिजवून त्याचं पाणी घेतलेलं अशा पद्धतीत घेतलेलं आहे। 3 चमचे मी डाळ शिजत घातलेली, त्याची एकदम बघा अशी पातळ केलेलं आहे। चमचा जो आपण आता रसमसाठी वापरला होता ना, ह्या चमच्यानं 3 चमचे डाळ घेतली होती आणि कुकरला त्याच्यात 4 ते 5 शिट्ट्या करून एकदम पाण्यासारखं करून घेतलेलं आहे। चवीनुसार मीठ टाकायचं आणि ह्याच्यामध्ये आपल्याला अजून पाणी टाकायचं आहे। जेवढं तुम्हाला पाहिजे ना तेवढ्या प्रमाणात पाणी टाकायचं। आणि ह्याच्यामध्ये बघा 4 ते 5 चिंचेचे तुकडे मी पाण्यामध्ये बघा भिजत घातले होते आणि त्याचं असं पाणी काढून घेतलेलं आहे। थोडासा गूळ आणि ह्याला चांगलं आपण आता उकळून घेऊया। उकळलेले त्याच्यामध्ये आपलं कोथिंबीर टाकून घेऊया आणि अशा पद्धतीत झालेले आहे, मस्त लागते। आता हे आपल्याला रसम वडा मी बनवते, त्यामुळे मी अशा पद्धतीत केलेली आहे, 1 नंबर चव लागल। आता आपण वडे बनवायला घेऊया। वड्याचं पीठ मी वाडग्यामध्ये काढलेलं आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहे, हिरवी मिरची, लसूण आणि आलं असं बारीक एकदम कुटून घ्यायचं, चवीनुसार मीठ आणि ह्याला 15 मिनिट एकसारखं हातानं असं हलवत राहायचं, फेटत राहायचं। असं चांगलं फेटलं पाहिजे, सफेद पडलं पाहिजे, एकदम असं घ्यायचं मिक्स करून काही असं, म्हणजे एकदम छान असं मौसूद असं टेस्टी असे बनतात बघा। अशा पद्धतीत एकसारखं मी 10 ते 15 मिनटं झाले एकसारखं मी हलवत आलेले बघा, किती मस्त कलर आला आणि एकदम सफेद सफेद झालेले। काय होतं माहिती आहे का, असं केल्यामुळे आतमध्ये पूर्ण जाळी सुटतील, 1 नंबर आपले वडे बनतात। बनवायला घेऊया आपण। तर असा हात वल्ला करून घ्यायचा आणि असं पकडायचं। तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे, गॅस बारीक करायचा आणि अशा सोडायच्या। तुम्ही आपण मेंदूवडा कसा सोडतो असं जरी केलं तरी चालतील, छोटे मोठे तुमच्या आवडीप्रमाणे करा।
थोडे थोडे मी असे टाकून घेते. आता मी एवढेच तळून घेते. पहिले हलवून घेऊया आपण असे आणि एकदम गोल्डन कलर येतो ह्याला चांगले भाजून घ्यायचे. लहान मोठे तुम्ही तुमच्या मनानं करा. बाकी ती मस्त फुटले, ती टमटमीत फुगलेत असे आणि जाळी एकदम मस्त अशी येते याला. तुम्ही अशा पद्धतीत माझ्या पद्धतीत करून बघा, मस्त लागतात एकदम. फक्त त्याला पिठाला जरा 10 ते 15 मिनटं फेटायचं एकसारखं हातानं. भाजलेले आहेत बघा, चांगला कलर किती मस्त आलाय बघा. आता हे मी काढून घेते आणि अशा पद्धतीनं मी बाकीचे बनवून घेते. तेल बघा बिलकुल नाही राहिलेलं, किती बघा सुके सुके, जरा तेलचा एक थेंबसुद्धा ह्याला नाही आहे. आणि आत बघा किती जाळी सुटलेली आहे बघा, किती सॉफ्ट असे झाले आहेत, एकदम मस्त असे जाळीदार असे बनतात. अशा पद्धतीनं करून घ्या. तर आता आपण प्लेटमध्ये घेऊया. वाटीमध्ये रसम काढलेली आहे, त्याच्यामध्ये बघा असे वडे टाकायचे. एक नंबर झाले. रेसिपी बघितली की लाईक करा. तुम्ही लाईक करत नाही, लाईक करायला विसरता. मस्तपैकी असे गरम गरम पावसाच्या दिवसात रसम, वरून कोथिंबीर आणि वडे. हे रसम वडे मी तुम्हाला दाखवलेले आहेत रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.